फक्त काय रे मेला फक्त काय पोरं करीना बिना झालं की का तुम्हाला काय खुळावलं बिळावलंच काय रे त्या करीना त्या करोना कोरोना हा हा आयजानो काय सांगतो कोरोना बिरोना अरे मागाशी आवशेन सुकटाचा सार केलेले आहे का खाऊन निघलोय झाला तर तिकट मारे म्हणून ठसकोय आमका अरे कांदे घालूची पाळी का जाऊन दे आली म्हणतात नवीन काय उठवल्या नाही का म्हणतात आंबो खाल्यावर म्हणतात कोरोना जाता म्हणतात. अरे कोकण म्हणजे हो स्वर्ग असा आणि आंबो म्हणजे त्या कोकणातला अमृत असा एका जर तुम्ही असं काय बोलशा तर धयत तुमचं कुळक्षा होती तुम्ही आणि नरकात जाशात तुम्ही काय रे भावी काय भूमिकेत शिरलो की का ते मेला जा आधी काहीतरी इलाज कर गो करोना गो गो करोना मंडळी काय मग ब्राईड मालवणी विसरलाच नाही मा तर या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको आणि हो आंबो खावा आणि करोना पळवा गो करोना करोना. काय करोना